14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव पणजीमध्ये गोव्यामध्ये आपल्या सुरू होतोय आणि निरवधी या चित्रपटाच्या या चित्रपटानं या चित्रपट महोत्सवाचा पडदा ओपन होतोय। आज आपल्यासोबत चित्रपट महोत्सवाचे संचालक आपल्यासोबत बोलण्यासाठी उपस्थित आहेत। सर, खूप खूप स्वागत। गेली अनेक वर्ष तुम्ही हा चित्रपट महोत्सव घडवताय आणि अवघी मराठी चित्रपटसृष्टी आपण महाराष्ट्रातून गोव्यामध्ये आणताय, तुमची प्रतिक्रिया? तो जेव्हा 2008 मध्ये मी आणि माझी मित्रमंडळी आणि आमची टीम बसलो की मराठी फिल्मसाठी आपल्याला गोव्यात काय करता येईल। म्हणजे बरी फिल्म येत नव्हती गोव्यात, तर तुम्हाला माहीत आहे तेव्हा तर 1-2 फिल्म वर्षातनं येऊन ती बी चांगली फिल्म नव्हती। तेव्हा मी असा विचार केला की टीम बरोबर बसून का नाही आम्ही कॉन्टॅक्ट करू प्रोड्युसर्स और डायरेक्टर्सशी आणि एक फेस्टिवल करू, जेणेकरून की फिल्मसाठी पण ती लोकांना इकडे येऊन आपल्या फिल्मबद्दल बोलून आणि आमच्या गोवन ऑडियन्सला पण ती संधी मिळेल की इंटरॅक्शन करून गोव्यात आणि फिल्म पण बघायला मिळेल। या उद्देशाने आम्ही 2008 मध्ये छोटासा काय म्हणता तुम्ही वृक्षने झाड लावलं होतं, ते आता 2025 मध्ये केवढा मोठा झाला तो तुम्ही बघितलेला आहे। याचं मेन कारण असं की आहे की मराठी फिल्म इंडस्ट्री पण व्हेरी सपोर्टिव्ह आहे, कॉपरेटिव्ह आहे। जेव्हा आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करतो दे आर मोर दॅन हॅपी टू कम अँड शो देअर वर्ल्ड प्रीमियर्स हिअर। ते प्रिफर म्हणजे त्यांना चांगलं वाटतं की आपली नवी पिक्चरची सुरुवात गोवा मराठी फिल्म फेस्टिवलमध्येच व्हावी, एवढं इम्पॉर्टंट हा फेस्टिवल झाला आहे। आणि आज तर तुम्ही बघितलं आहे 20 नवे कोरे पिक्चर्स आहे आणि त्याच्यात 8 वर्ल्ड प्रीमियर आहे आणि सगळी मराठी इंडस्ट्री इकडे झाडून उपस्थित असते, त्यांची शूटिंग चालू असतं, पण ते आम्हाला जास्त प्रेफरन्स येतात आणि इकडे येतात। दुसरा असा मुद्दा होता की तेव्हा 2008 मध्ये लोकांना असं मी म्हणत नाही की कळत नव्हतं, पण एक सेन्स नव्हतं की कशी फिल्म ॲप्रिशिएट करायची। सो या फेस्टिवलबरोबर आम्ही वर्कशॉप्स पण भरपूर घेतले आहे, फिल्म ॲप्रिसिएशन, एडिटिंगचे वर्कशॉप, फिल्म मेकिंगचा प्रॉब्लेम, सो मार्केटिंगचा प्रॉब्लेम, आणि काल तर आम्ही AIचा वर्कशॉप पण घेतला आहे, जेणेकरून फिल्म मेकिंगमध्ये कसं AIचं यूज करून उपयोग करून तुमचा कॉस्ट कट डाऊन करता येईल ते पण आम्ही शिकवलं। सो पॅरलली आम्ही बाकीचे वर्कशॉप्स, बाकीचे म्हणा की व्हॅल्यू एडिशन्स आम्ही करतो फिल्म मेकिंगसाठी, आणि आजवर आता तुम्ही बघितलं केवढी प्रतिसाद मिळालेला आहे। सर, जे तुम्ही रोपटं लावले त्याचा हा वृक्ष वाढत चाललाय आणि हा वटवृक्षाप्रमाणे वाढत जावो अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्याही फेस्टिवलसाठी। देव बरे करू, तुझे देव बरे करू। मीडिया सुद्धा इम्पॉर्टंट पार्ट आहे आमच्या फेस्टिवलचा। थँक्यू।